नमस्कार, मी श्रुतीज कॉर्नरमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। आज मी बनवणार आहे घरच्या घरी साजूक तूप कसे बनवायचे। तर साजूक तुपाचा उपयोग पाककलेत तर होतोच, तसेच धार्मिक क्रियेत व आयुर्वेदिक औषधात सुद्धा होतो। घरगुती साजूक तूप गाईच्या किंवा म्हशीच्या दुधाच्या साईपासून लोणी काढून ते कढवून तयार केले जाते। तेच आज आपण इथे बघणार आहोत। त्याचप्रकारे तुपामध्ये अनेक प्रकारचे जीवनसत्व असतात, जसे की अ, क, ड ही जीवनसत्वे असतात। त्याचबरोबर ओमेगा 6 आणि ओमेगा 3 फॅटी ॲसिड असते। आपल्या संस्कृतीत शुद्ध तुपाला अनन्यसाधारण महत्त्व आहे। प्रसंग कुठलाही असो, आनंदाचा, दुःखाचा, सणवार किंवा लग्न समारंभ, शुद्ध तूप हे आवश्यकच। इव्हन पंक्तीतसुद्धा तूप वाढल्याशिवाय पंगत सुरू होत नाही। तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा। चला तर मग सुरुवात करूया। सर्वात आधी मी इथे साईचे दही घेतलेले आहे। तर ते साईचे दही कसे बनवायचे ते आपण बघूया। उकळलेलं दूध 5 ते 6 तास फ्रीजमध्ये किंवा बाहेर जरी ठेवलं तरी दाट साय येते। ती साय एका स्टीलच्या भांड्यात किंवा काचेच्या भांड्यात काढून घ्यावी आणि 2 चमचे दही टाकून छान ढवळून 2 ते 3 तास फ्रीजच्या बाहेर ठेवावं, म्हणजे साय आंबूस आणि लवकर खराब होत नाही। अशाच प्रकारे रोजची साय त्या भांड्यात जमा करावी। 2 दिवसांनी एखादा चमचा दही टाकून मिश्रण ढवळून थोडा वेळ बाहेर ठेवून परत फ्रीजमध्ये ठेवावं, कारण वरतून साय पडत जाते आणि सगळ्या साईत आंबटपणा मुरत नाही। परिणामी साय हिरवी पडून खराब होते। जास्तीची साय जमा न करता आठवड्याभराचीच साय जमा करावी। आता आपण या जमा केलेल्या साईचे लोणी काढणार आहोत। एक मोठे मिक्सरचे भांडे घेऊन त्यामध्ये 1 मोठा चमचा ती साय टाकायची व त्यामध्ये 1 ग्लास थंड पाणी टाकायचे। 2-3 वेळा छान फिरवून घ्यायचं। तुम्ही बघू शकता छान लोणी वरती आलेलं आहे। आता हे लोणी एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे। तुम्ही हे लोणी पारंपरिक पद्धतीने दही आणि पाणी रवीने घुसळून लोणी काढू शकता किंवा ब्लेंडरने डायरेक्ट दही आणि पाणी मिसळून लोणी काढू शकता। ताकावरचं लोणी काढायच्या आधी हात गरम पाण्यात बुडवून लगेच लोणी काढले की हाताला चिटकत नाही आणि हातही तुपकट होत नाही। आता आपल्याला हे लोणी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवायचे आहे। धुतल्यानंतर त्यातील व्हाईट पाणी पूर्ण निघून जाईल तोपर्यंत ते धुवायचे आहे। तुम्ही बघू शकता आपलं पाणी आता स्वच्छ नितळ दिसते। याचाच अर्थ लोणी स्वच्छ धुतल्या गेलेलं आहे। लोणी स्वच्छ धुतलं नाही तर तुपाला खवट वास येतो, म्हणून नेहमी लोणी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यावे। आता आपण लोणी कसे कढवावे ते बघूयात। एक जाड बुडाचे भांडे घेऊया। साधारण 1 पाव लोणी असेल तर 1 लिटरचे जाड बुडाचे भांडे घ्यावे। मंद आचेवर हे भांडे गॅसवर ठेवूया। मिश्रण सुरुवातीला फेसाळ व नंतर दुधाळ दिसते। इथे मी 2 छोटे विड्याचे पाने तुपामध्ये टाकणार आहे। त्याचबरोबर 2 ते 3 लवंग टाकणार आहे। विड्याच्या पानामध्ये कॅल्शियम असते, त्याचबरोबर तूप रवाळ होण्यास मदत होते। तसेच लवंग टाकल्याने तुपाला छान सुगंध येतो। हे मिश्रण सारखे ढवळत राहायचे आहे, त्यामुळे भांड्याला कमी बेरी येते। त्याचबरोबर गॅस हा मंदच ठेवायचा आहे। मिश्रण दाटसर दिसलं की आपलं तूप कढत आलं असं समजावं। इथे आपलं मिश्रण दाटसर दिसत आहे, याचाच अर्थ आपलं तूप कढत आलं आहे। अर्ध्या मिनिटात मिश्रण लालसर होत आलं की गॅस बंद करावा। भांड्याच्या उष्णतेमुळे ते तूप आपोआपच लालसर होते। तूप खूपच लालसर होत असेल तर पाण्याचा एक हबका मारावा, म्हणजे तूप जळत नाही। तर आपलं हे असं घरगुती साजूक तूप तयार झालं आहे।
तुम्ही म्हणाल बाजारात तर तूप सहज मिळते, एवढा घाट कशासाठी? तर बाजारात मिळणाऱ्या तुपामध्ये अनेक पदार्थांची भेसळ असते, म्हणूनच शक्यतो घरीच तूप बनवावे. तूप कोमट असताना गाळणीने गाळून घेऊया. तूप गाळण्यासाठी बाजारात वेगळी गाळणी मिळते. तुम्ही बघू शकता आपल्या तुपाला छान असा रंग आलेला आहे. साजूक तूप हे स्टीलच्या डब्यात किंवा काचेच्या भांड्यामध्ये काढावे. चांदीचा गडवा असेल तर फारच उत्तम, पण प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये कधीही काढू नये. आपलं घरगुती साजूक तूप रेडी आहे. तुम्ही बघू शकता तुपाला रंगसुद्धा सुरेख आलेला आहे. त्याचबरोबर तुपाचं टेक्स्चरसुद्धा खूपच रवाळ आहे. गरम गरम पुरणाची पोळी, उकडीचे मोदक आणि गरम गरम वरण भातावर साजूक तुपाची धार म्हणजे स्वर्गसुखच. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर बघायला मिळतील. धन्यवाद.